नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. HMPV सामान्य श्वसन विषाणू, जिल्ह्यात एकही रुग्ण नाही. डॉक्टर श्रीपाद पाटील यांची माहिती. तर ते जाहीर करा, रुपेश राऊळ यांचं केसरकरांना आवाहन. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरपंच संघटनेचं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. आता पाहूया सविस्तर बातम्या. मंत्री नितेश राणेंनी वक्फ बोर्डाकडून जिल्ह्यातील जागांवर केलेल्या दाव्यांबाबत विचारलं असता उबाटा शिवसेनेचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख रुपेश राऊळ काय म्हणाले, पाहूयात. नाही, आमची भूमिका स्पष्ट. एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील. मी काय नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे. मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो. परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये. खरी भूमिका ही म्हणजे जसे बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे. नाही, आमची भूमिका स्पष्ट. एक लक्षात घ्या, नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील. मी काय नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे. मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो. परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये. खरी भूमिका ही म्हणजे जसे बोलाल तसं चाललं पाहिजे, एवढी माझी भूमिका आहे. बीड जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आली. या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांची त्वरित चौकशी होऊन मोक्कांतर्गत कारवाई करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सरपंच संघटनेने केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 9 जानेवारी 2025 रोजी मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व सरपंच संघटनांनी 1 दिवसाचा लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि हे करत असताना सुद्धा आमचे सर्व सरपंच आपल्या ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील आणि पूर्णपणे 1 दिवसासाठी कामकाजामध्ये भाग घेणार नाहीत असं या ठिकाणी सर्व सरपंचांना विनंती करतो की 9 जानेवारी दिवशी आपण सर्वांनी आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी आपले जे संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या निषेधार्थ त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली व्हावी आणि पूर्ण दिवस कोणत्याही पद्धतीचं शासकीय कामकाजामध्ये आपण भाग घेऊ नये अशा प्रकारची सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. नमस्कार. आज आम्ही सावंतवाडी तालुक्यातील तसेच जिल्ह्याचे आमच्या संघटनेचे सरपंच आणि उपसरपंच यांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आजी आणि माजी सर्व आज इथे यासाठी जमलेलो आहोत की आपल्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी असे जे कृत्य बीड जिल्ह्यामध्ये आपले जे मस्साजोग गावचे जे सरपंच होते संतोष देशमुख साहेब, तर ह्यांची ज्या पद्धतीने निर्गुण हत्या करण्यात आलेली आहे तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे गोळा झालेलो आहोत. आम्ही सरपंच हे गावाच्या विकासासाठी घरदार आमचं टाकून त्याच्यासाठी आम्ही कष्ट करत असतो, आम्ही त्याच्यासाठी काम करत असतो आणि असं असताना असं जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर ते महाराष्ट्रासाठी फार वेदनादायी गोष्ट आहे आणि आम्हा सर्वांनाही त्याचं अत्यंत दुःख झालेलं आहे. आणि आज आम्ही आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आज निवेदन देण्यासाठी इथे आम्ही प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांकडे त्याचं निवेदन दिलेलं आहे की हे जे आपले जे देशमुख साहेब आहेत तर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि जे कोण हत्यारे त्याच्या पाठीमागे आहे ज्यांनी हत्या केली आहे त्यांना कडकातलं कडक शासन करावं, जेणेकरून पुन्हा कुठल्याही सरपंचावरती उपसरपंचावरती ही वेळ येऊ नये. धन्यवाद. शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालयात दुग्ध प्रक्रिया युनिटचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तांबोळी गावात सध्या लाल तोंडांची माकडं सुपारी बागेत मोठ्या प्रमाणात हैदोस घालत आहेत.
सुपारी परिपूर्ण होण्याआधी ही माकडं सुपारी तोडून फेकत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तांबोळी गावात सध्या लाल तोंडी माकड सुपारी बागेत मोठ्या प्रमाणात हैदोस घालत आहे. सुपारी परिपूर्ण होण्याआधी ही माकडं परी तोडून फेकत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. या लाल तोंड असलेल्या माकडांचा वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी आता तांबोळी गावातून अभिलाष देसाई व इतर शेतकरी वर्गाने केली आहे. एकीकडे वन विभाग लाल तोंड असलेले माकड पकडण्याची मोहीम जिल्ह्यात राबवत आहे, मात्र खरोखरच ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाल तोंड असलेली माकडं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत, त्या ठिकाणी वन विभाग उशिरा लक्ष देत असल्याची तक्रार ग्रामस्थ करत आहेत. प्रशासनावर कोणाचं अंकुश नसून निकृष्ट दर्जाची कामं तालुक्यात होत आहेत. आमदार दीपक केसरकर मतदारसंघात दिसत नाहीत. मंत्रिपद नसल्यानं आता नाराज न होता 15 वर्षात दिलेले शब्द त्यांनी पूर्ण करावे, अन्यथा आपण नाराज असून काम करू शकणार नाही हे जाहीर करावं, असं आव्हान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांनी दिलं आहे. सावंतवाडी तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची रस्त्याची कामं होत असताना दिसत आहेत. सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा, म्हणजे खास करून ह्या विधानसभेत अनेक ठिकाणी कामं ही निकृष्ट दर्जाची, मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाची होताना दिसत आहेत. मग त्यामध्ये सावंतवाडी शहर असेल, मळगाव घाटातलं जे काम चालू आहे तिथे सुद्धा कामाचा ठिकाणी ज्या पद्धतीने ठेकेदाराने रस्ता खणत असताना ज्या पद्धतीने रस्त्यावर आणलेली माती असेल, काही असेल, त्याच्यात अपघात होण्याची संधी आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टींकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष होतं आहे. माझ्या मते प्रशासनावर कोणाचा तरी अंकुश नसल्याचं म्हणावं लागेल. निवडणुका झाल्या की जसे दीपक केसरकर नेहमीप्रमाणे गायब होतात, तसं आता दीपक केसरकरांना शोधावं लागेल. म्हणजे नाराज होऊन कोणत्या ठिकाणी दीपक केसरकर जाऊन बसलेत, दिल्लीत जाऊन बसलेत की मुंबईत जाऊन बसलेत हे शोधावं लागेल. अशा तऱ्हेचं आताची परिस्थिती आहे. आता तर निवडणूक झालेली आहे. दीपक केसरकर 4थ्यांदा आमदार झालेले आहेत. मंत्री झाले नसले तरी त्यांनी नाराज न होता इथले अजून गेली 15 वर्षपेक्षा जास्त ते शब्द देत आहेत. ते शब्द तरी आता पूर्ण करा. नसेल तर नाराज असाल तर नाराज तरी ह्या जनतेला सांगा, दीपक केसरकर सांगा की मी नाराज आहे आणि मी आता कुठचं मंत्री नसल्यामुळे काम करू शकत नाही, हे दीपक केसरकर आता जाहीर करावं. मंत्री नितेश राणे यांनी पक्षाच्या सदस्य नोंदणीत लावलेल्या धडाक्याप्रमाणेच आंबा बागायतदारांचे फळ पीक विम्याचे रखडलेले पैसे आणण्यासाठी प्रयत्न करावेत, असं मत उबाटा शिवसेनेचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख रुपेश रावळे यांनी व्यक्त केलं आहे. आज खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये मंत्रिपद मिळालं. नितेश राणे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात वाजत गाजत त्यांचं स्वागतही झालं. आज सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या पक्षाची होते. चांगली गोष्ट आहे. पक्षाने जबाबदारी दिली आणि ते जोरात कामाला लागले. परंतु दुसरी गोष्ट, ज्या जनतेने निवडून दिलं, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचं आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे मला आनंद झाला असता की येतानाच जर मंत्रिपदामुळे किंवा महाराष्ट्र सरकारमुळे आज खऱ्या अर्थानं इथले फळपीक विम्याचे पैसे आंबा बागायतदारांचे गेली 6 महिने रखडलेले आहेत. पूर्वीसुद्धा शिंदे सरकार होतं, आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत. आज महिना होऊन गेला मुख्यमंत्री होऊन, तरीसुद्धा ह्या सरकारने आज शेतकऱ्यांचे किंवा शेतकऱ्यांबद्दल फक्त नेहमी आपुलकी बोलून दाखवलेली आहे, परंतु काम कुठचं केलेलं नाही. खावटी खर्चाचा विषय असेल तोही पेंडिंग आहे. आणि अशा तऱ्हेचं मला वाटतं की ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक मंत्रिपद नितेश राणेसारख्या एका युवा नेत्याला मिळतं, तेव्हा त्यांनी काहीतरी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. परंतु एकीकडे पक्षाची नोंदणी, पक्ष सदस्याची नोंदणी, एकीकडे वाजत गाजत मोठ्या धामदाटात, ह्या सगळ्या ह्याच्यात नेमकं काय तुम्ही सांगू इच्छिता सिंधुदुर्गाला? की विकासाकडे आपण घेऊन जाणार आहोत की इथं फक्त भाजपमय करायचं आहे?
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की एकीकडे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्गाचा विकास होणं गरजेचं आहे. विकासाला इथल्या जनतेच्या सिंधुदुर्गाचं जर भलं असेल तर मंत्र्याकडे कुठच्याही पक्षाचा मंत्री असेल तर तिथे मी जायची माझी तयारी आहे, पण विकास होणं गरजेचं आहे. बघा, मी मगाशी काय म्हटलं, त्यांच्याकडे पक्षाने जबाबदारी दिली, पक्षाने त्यांना मंत्रिपद केलं, चांगली गोष्ट आहे ना, पक्ष वाढवताय, सदस्य नोंदणी होते, चांगली गोष्ट आहे. परंतु जे सिंधुदुर्गासाठी आपल्याला मंत्रिपद मिळालं आहे त्याचा फायदा इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना झाला पाहिजे, युवकांना झाला पाहिजे. मग येताना तुम्ही मंत्रिमंडळातून येतानाच ज्यावेळी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातं आहे, तुमची सदस्य नोंदणी ज्या पद्धतीने पक्षात आहे त्या पद्धतीने प्राधान्याने जे गेली 6 महिने फळपीक विम्याचे पैसे, आंबा बागायतदारांचे पैसे आहेत ते सुद्धा येताना घेऊन झालं असतात तर खऱ्या अर्थानं अधिक चांगलं झालं असतं, अधिक बरं वाटलं असतं, चांगलं वाटलं, इथल्या सिंधुदुर्गातल्या जनतेला सुद्धा चांगलं वाटलं असतं. म्हणजे ते मात्र अजून 1 महिना झाला तरी अजून प्रलंबित आहे. तर ह्या गोष्टी कुठंतरी खटकणाऱ्या आहेत, म्हणून मी आज इथे बोलून दाखवलं. म्हणजे आज जर विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे गेलं तर विमा कंपनीचे अधिकारी काय सांगतात की सरकारचा म्हणजे राज्य सरकारचा जो हिस्सा आहे तो अजून जमा व्हायचा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पैसे देऊ शकत नाही. मग हे जर सत्य परिस्थिती असेल तर लवकरात लवकर राज्य सरकारने हिस्सा आपला जमा करावा, शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मी आता पहिलं सांगितलं ना, आजची माझी पहिली पत्रकार परिषद आहे, त्यानिमित्तानं मी त्यांच्या निदर्शनात आणून देतो आपल्या माध्यमातून. निवडणुकांपूर्वी झालेल्या पक्षप्रवेशाबाबतचा निर्णय श्रेष्ठीने घेतला. प्रभावानंतर आत्मपरीक्षण आम्ही केलं आहे. आमच्या बैठकाही झाल्यात. माजी खासदार विनायक राऊत बैठक घेणार असून नेतृत्व पुढील निर्णय घेईल. त्यावेळी उमेदवार येणं हा रणनीतीचा भाग होता. पक्षश्रेष्ठींना तो योग्य वाटला. आमच्या त्याबाबत कोणतीही नाराजी नाही. मात्र निवडणुकांपूर्वी किमान 6 महिने आधी पक्षप्रवेश घेतल्यास संघटना वाढीचं चांगलं यश संपादन करता येऊ शकलं असतं, अशी भावना रुपेश राऊळ यांनी व्यक्त केली. तिथले स्थानिक लोक जर माझ्यापर्यंत, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांपर्यंत आले, नेत्यापर्यंत आले असतील तर 100% आम्ही त्यांच्यासोबत आहोत. कुठच्याही प्रकारचा आम्हाला अजूनपर्यंत आम्ही माहिती घेतल्याने किंवा स्थानिक लोकांनी आमच्याशी संपर्क साधलेला नाही. जनतेने ज्यांच्यावर अन्याय आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा त्यांच्याबरोबर आपल्या माध्यमातून सांगतो 100% राहील. आत्मपरीक्षण हे करणं खूप गरजेचं आहे. माझ्या पक्षातील नेत्यांनी असेल, नेतृत्वाने असेल, आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी असेल, या संदर्भात आमच्या आतापर्यंत 2 बैठका झालेल्या आहेत आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर हे माजी खासदार विनायक राऊत साहेब सुद्धा बैठक घेत आहेत आणि त्याच्यानंतर उद्धव साहेबांकडे सुद्धा या संदर्भात बैठक होईल. मला वाटतं लवकरात लवकर, कारण ह्या गोष्टीचं चिंतन करण्यापेक्षा गांभीर्याने निर्णय घेणं गरजेचं आहे आणि ह्या संदर्भात नेतृत्व लवकरात लवकर निर्णय घेईल ही अपेक्षा. पक्ष हा देशावर चालतो. बघा, आयत्यावेळी उमेदवार येणं हा रणनीतीचा पाठ झाला. लक्षात घ्या, रणनीतीचा पाठ झाला. त्यावेळी ज्या परिस्थितीत नेतृत्वाला किंवा आमच्या नेत्यांना वाटलं असेल की एखाद्या वेळेस राजन तेली पक्षात घेऊन आणि मतं वाढतील वरचा, आमच्या कार्यकर्त्यांचा किंवा तुमच्यापर्यंत जे कार्यकर्ते पोचत आहेत त्यांना वाटलं असेल की ऐनवेळी घेतल्यामुळे हा फटका होता. फक्त शेवटी कसं आहे माहिती नाही, मला कुठंतरी नाराजगी ह्या संदर्भात दिसली नाही. पण एक गोष्ट आहे की उमेदवार पक्षाने या संदर्भात स्पष्ट बोलायचं झालं तर नक्कीच उमेदवार कुठच्याही असू दे, मग स्थानिक निवडणुकांमध्ये असू दे, ग्रामपंचायत, झेडपी असू दे, पंचायत समिती असू दे किंवा आमदार खासदारकीच्या निवडणुकीत आहे, उमेदवारांनी हे 6 महिने अगोदर प्रवेश घेतले पाहिजेत. तर नक्कीच त्याची संघटनेशी बांधिलकी, पक्षाशी बांधिलकी आणि एक नियोजनबद्ध काम करता येईल, जेणेकरून निवडणूक लढवताना एक चांगलं असं यश संपादन करता येईल. लोकसभेची पार्श्वभूमी वेगळी होती. लोकसभेला पार्श्वभूमी ही विनायक राऊत साहेब गेली 10 वर्ष खासदार होते, त्यांच्या माध्यमातून अनेक जणांशी संपर्क असेल, काम असेल, या संदर्भात त्यांच्या जोरावरती त्यांना एखाद्या 53,000 मतं पडली असतील. 40,000 तेली साहेबांना मतं पडली. ही 40,000 निवळ आणि मूळ शिवसेनेची आहेत या मतदारसंघात. आता एक गोष्ट आहे, वरची जी मतं खेचायला पाहिजे होती, आमची 20-25,000 आम्हाला खेचायची होती, त्याच्यामध्ये एका दिवस आपण नियोजन करण्यात अपयशी ठरलो. तेलींकडे स्वतःची वैयक्तिक ना, पण त्याचं नियोजन मी म्हणूनच मगाशी म्हटलं, स्पष्ट भूमिका माझी मांडली की एखाद्या जर प्रवेश हा 6 महिने अगोदर झाला असता लोकसभेच्या अगोदर, तर खऱ्या अर्थानं नियोजन करताना तेली साहेबांना सुद्धा नियोजन करताना चांगलं झालं असतं ॲज अ उमेदवार म्हणून, आणि आम्हाला सुद्धा पदाधिकारी म्हणून नियोजन करताना चांगलं झालं असतं आणि नक्कीच केसरकरांचा पराभव झाला असता. एक गोष्ट आहे बघा, मी स्पष्ट माझी भूमिका मांडली की कोणालाही निवडणूक, स्थानिक निवडणुका असेल, नाही तर आमदारकी असेल, खासदारकी असेल, 6 महिने प्रवेश अगोदर केला पाहिजे.
तर तुम्हाला चांगली संघटना तुमच्यासाठी उमेदवार म्हणून बांधता येते. माझा अनुभव सांगितला म्हणजे उमेदवार म्हणून आणि संघटनेला सुद्धा सोयीचं ठरतं पदाधिकाऱ्यांना की तो उमेदवार कसा आहे, उमेदवारासोबत काम करताना कशा तऱ्हेने केलं पाहिजे आणि निवडणुकीला जे एक निवडणुकीची स्ट्रॅटेजी असते त्या पद्धतीने बांधणी जी असते ती महत्त्वाची ती करण्यात यशस्वी अर्थासाठी येत नाही. बघा शेवटी कसं आहे, एखाद्या अन्याय होत असतो म्हणून ते दुसरीकडे आपल्याला न्याय मिळणं काय सांगितलं हे बघा. हा एका तऱ्हेने त्यांचा तुम्ही विचार करताय. पक्ष नेतृत्व सुद्धा महत्त्वाचा विषय आहे ना. पक्ष नेतृत्व सुद्धा विजयी उमेदवार होणार म्हणून घेत असतो ना. नाही, आमची भूमिका स्पष्ट एक लक्षात घ्या. नेतृत्व आमची भूमिका घेतील, आमचे नेते मंडळी घेतील. मी काही नेता अजून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही आहे. मी स्थानिक कार्यकर्ता स्वतःला मानतो. परंतु एक गोष्ट आहे, ह्या ज्या काही जमिनीचा विषय फक्त देखावा ठरवू नये. खरी भूमिका ही म्हणजे जसं बोलाल तसं चाललं पाहिजे एवढी माझी भूमिका आहे. आपल्या मातीत रोजगार उपलब्ध करून देता आला हे भाग्याचं आहे. आता दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ झालाय, याचा आनंद अधिक आहे अशी भावना अन्नपूर्णा कोरगावकर, संतोष कानसे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. अन्नपूर्णा टेक्सोर्स अँड गोसोर्सच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवकांना याच ठिकाणी रोजगार देण्याचं काम या मंडळींनी केलं होतं आणि आपण पाहतोय तर आपल्यासोबत गोसोर्सचे CEO संतोष कानसे जे आहेत, अन्नपूर्णा टेक्सोर्सच्या CEO अन्नपूर्णा कोरगावकर आणि अखिलेशसुद्धा आपल्यासोबत आहे. पहिल्या यशानंतर आता दुसरा टप्पा ते या ठिकाणी सुरू करत आहेत आणि आजच या टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत अन्नपूर्णा कोरगावकर मॅडम आहेत. काय सांगाल मॅडम, पहिलं यश चांगलं मिळालं, इथल्या मुलांना तुम्ही एक रोजगार देण्याचा प्रयत्न केला आणि आज दुसऱ्या टप्प्याला इथनं सुरुवात होते, काय सांगाल? मला खूप आनंद होतो की आपण 2003मध्ये कृषीचं दुकान चालू केलं आणि त्या माध्यमातून आपण इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम करत आहोत आणि शेतकऱ्यांचे आशीर्वाद आम्हाला भरपूर मिळालेले आहे. असं आम्ही जवळजवळ 30 मेकॅनिकल आणि स्टाफ आमच्याजवळ आहे आणि 2024 मार्चमध्ये गोसोर्स आणि टेक्सोर्स हे अलायन्स करून 40 जणांना आपण रोजगार द्यायचं एक संधी आम्हाला मिळाली आणि इतके जणांचे इंटरव्ह्यू येत होते आणि त्यांना आपल्याला न्याय देऊ शकलो नाही आणि ते एवढं फाईल आमच्याकडे पेंडिंग आहे असा विचार करता मी आमचं गोसोर्सचे CEO संतोष आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केला लेट वी एक्सपांड द बिझनेस म्हणून त्यांनी पूर्ण मी आहे तुम्ही भिवू नकोस म्हणतं. त्याच्यामुळे आपण आज नवीन आपलं फेज 2चं आज इनॉग्रेशन केलेले आहे आणि इथे आपण 60 प्लस सपोर्टिंग 5 असं 65 जणांना रोजगार मिळणार आहे. हे मला अतिशय अभिमानाचा आणि गर्वाचा विषय वाटतो. माझे गावासाठी आणि शेतकऱ्यांच्या वर्गासाठी ग्रामीण भागासाठी काहीतरी आपण सेवा करू शकलो किंवा करू शकतो हे पण जरा आनंदाची आणि गर्वाचं बाब आहे. असंच देवाचरण मी प्रार्थना करते की आमच्या हस्ते सगळ्यांना चांगलं बुद्धी मिळू दे, असं आम्हाला साथ लाभू दे आणि आपण खूप काम करण्यासारखे होऊ दे असं मी आशा व्यक्त करते. निश्चितच गोसोर्सचे CEO संतोषी कानसे आपल्यासोबत आहेत. मुंबई असेल किंवा जगभरात तुमचं काम आहेच, पण ज्या गावात आपण जन्माला आलो त्या गावासाठी पण तुम्ही कुठेतरी देणं लागतो या भावनेतनं या ठिकाणी एक संधी दिली युवकांना आणि आता जवळपास जसं मॅडमने म्हटलं की जवळपास 65 जणांना अजून इथे संधी आहे. काय आव्हान कराल इथल्या मुलांना आणि इथल्या सगळ्या जनतेला? म्हणजे आता जवळपास 60 लोकांना आपण रोजगार देतो आहे आणि मी खरोखर यूथ लोकांना आवाहन करतो आहे की तुम्ही ह्या ऑपॉर्च्युनिटीचा किंवा संधीचा फायदा घेऊन प्रॉपर स्किल सेटवर काम करून इंटरव्ह्यू प्रोसेसला जाऊन आपण ह्या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊन जॉब घ्यावा इथे. आणि मला 100% गॅरंटी आहे की तुमचं जॉबचं कल्चर किंवा तुमच्या सुविधा त्याची गॅरंटी अन्नपूर्णा टेक्सोर्स आणि गोसोर्स घेतील आणि तुम्हाला असं सहकार्य देत राहतील. आणि खरोखर मला आनंदाची गोष्ट वाटते की गावामध्ये आपलं हे संस्था ओपन होते आणि गावामध्ये त्याचं एक्सपान्शन होतं आहे आणि मला खूप अभिमानाची गोष्ट आहे. प्लस आणि मला वाटते की सोसायटीसाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे की असं कॉर्पोरेशन गावच्या ठिकाणी असणं. निश्चितच अन्नपूर्णा टेक्सोर्स अँड गोसोर्सच्या माध्यमातून दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. दुसरी इनिंग खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांनी सुरू केलेली आहे आणि इथल्या मुलांना याच गावात याच मातीत रोजगार देण्यासाठी पुढाकार घेतलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैभावकरसह विनायक गावस, कोकण साधलाय, सावंतवाडी. सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बे संचलित सेंट्रल इंग्लिश स्कूल सावंतवाडीचा 29वा वार्षिक उत्सव सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं.
great saying, real education fetches you more than a job. It teaches you to live. It cannot be measured in any tangible way. We had organized a food fest with the theme Young Entrepreneurs under our school with maximum participation of students to make students aware with every phase of life and equip them with the knowledge and skills to become global citizens. First Sunday of this year, and here I'm here, and it's so great to be a part of this annual meet celebration culture evening. I'm deeply overwhelmed. I'm so proud to feel these young students, their hidden talents. I request all other students, apart from their studies, to take part in such activities. Friends, time flows like anything, and with that, opportunities. Every student should take these opportunities because they frame your personalities. I always request all students to respect their parents, their teachers, their neighbors, and stay away from bad, ill social factors. या सोहळ्यादरम्यान काही सत्कार करण्यात आले, काही संस्थांचे सत्कार करण्यात आले. ह्या पाठीमागचा एकच उद्देश की आपण या सत्कारामार्फत आमच्या संस्थेतर्फे त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी किंवा त्यांच्या पुढील जीवनात त्यांचं जे कार्य चाललेलं आहे त्या कार्यासंदर्भात त्यांना प्रोत्साहन देणं आणि पुढील भविष्यात त्यांनी तसंच कार्यतत्पर राहावं यामागचा एक उद्देश मनात घेऊन आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्यांचे सत्कार केले. सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बेचे सातत्याने नेहमी प्रयत्न असतात की सेंट्रल इंग्लिश स्कूल शाळेच्या सर्वतोपरी विकासावर भर देणे, शाळेची प्रगती करणे आणि शाळेत शिकत असलेल्या सर्व लहान मुलांपासून 10वीच्या मुलांपर्यंत योग्यरित्या त्यांना शिक्षण बहाल करून त्यांना यश प्राप्त करून देण्यापाठीमागे भरघोस मदत करावी हाच एक आमचा संस्थेचा उद्देश असतो. या संस्थेमार्फत ही प्रशाला अगदी व्यवस्थितरित्या आज आम्ही गेले 29 वर्ष चालवित आहोत. या संस्थेमार्फत जे जे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत त्या उपक्रमांमध्ये शालेय समितीचा म्हणा किंवा इतर सर्व PTA मेंबर्सचा सुद्धा अगदी योग्यरित्या सहभाग असतो आणि संस्थेला सर्वतोपरी सहकार्य हे पालक शिक्षक संघाचं सुद्धा असतं आणि सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा असतं. आणि या वर्षभरात जी पुरस्कार मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. आता काही कार्यक्रम आम्हाला बघता आले. तुम्ही सोशल मीडियाबद्दल एक कार्यक्रम केलेला आहे, डान्स बसवला होता. आज डिजिटल क्रांतीचं हे युग आहे. या डिजिटल क्रांतीमुळे फार मोठा माहितीचा भडीमार आपल्यासमोर होतो आहे. त्याच्यातली काही माहिती चांगली आहे, काही माहिती वाईट आहे. काही माहितीमुळे आपल्या मुलींचं भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे आपलं या TV असू देत, मोबाईल असू दे, सोशल मीडिया असू देत, ह्याचा वापर कसा करावा ह्याचा आपल्याला कोणाला प्रशिक्षण देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे ह्याची जबाबदारीने कसा वापर करायचा ह्याच्याबद्दल फार मोठी आज समाजात एक अनास्था निर्माण झालेली आहे. और आज जिनके लिए गैदरिंग बनाई गई यानी कि इज्तिमाई प्रोग्राम जहाँ पे बच्चों के लिए, उन तमाम बच्चों का मैं दिल से बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ और हिम्मत अफजाई करती हूँ कि ऐसे ही वालिदैन और बच्चे अपने अंदर के जो हुनर हैं उनको ऐसे ही प्रेजेंटेशन करते रहें. और बच्चों के टीचर्स से भी दरख्वास्त है कि उनके अंदर के और भी जो मज़ीद ज़्यादा से ज़्यादा उनके अंदर जो और ख़ुसूसी उनके अंदर जो मौजूद जो ज़्यादा ख़ास उनके ये हैं, मतलब क्या बोलेंगे उसको, बच्चों को जहाँ पे हम प्रमोशंस कर सकते हैं, प्रमोटेड कर सकते हैं, ऐसे चीज़ों पर आप ज़्यादा ध्यान दें. और मैं ख़ास कर खान सर का बहुत बहुत जज़ाकल्लाह शुक्रिया अदा करती हूँ कि आज उन्होंने मुझे बहुत ज़्यादा इज़्ज़त अफजाई दी यहाँ पर.
जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली बस स्टँड समोर पोलीस प्रशासनाचं काम कसं चालतं हे सर्वसामान्यांना समजण्यासाठी 6 जानेवारीला एक स्तुत्य उपक्रम राबवला। यामध्ये सायबर पोलीस ठाणे कामकाज, डायल 112, महिला सेल, फॉरेन्सिक युनिट, शस्त्रांची माहिती, जिल्हा वाहतूक शाखा, बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक, सागरी सुरक्षा, बिनतारी संदेश विभाग या सर्व विभागांची माहिती व साहित्याची माहिती पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर यांनी दिली। सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलातर्फे रेजिंग डे निमित्त आम्ही कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या ठिकाणी आमचं पोलीस स्तरावरचं काम कशा पद्धतीने चालतं याबाबत सामान्य जनतेला माहिती व्हावी याकरता आम्ही हा आजचा छोटासा उपक्रम राबवलेला आहे। या उपक्रमामध्ये जिल्हा स्तरावर काम करणारे सायबर पोलीस ठाणे असेल, महिला सेल असेल, विविध इतर विभाग असतील, त्याच्यामध्ये BDDS आहे, डॉग स्क्वॉड आहे, विविध शस्त्रांची माहिती असेल, तसेच आमचं बँड पथक असेल, सागरी सुरक्षा असेल, तसेच आम्ही वापरत असणारी वाहनं असतील याबद्दलची माहिती या सामान्य जनतेला व्हावी याकरता आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे। या उपक्रमाचा एकच उद्देश आहे की आम्ही पोलीस दल अग्रेसर, प्रत्येक कामामध्ये अग्रेसर आहे आणि सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे या उक्तीप्रमाणे सर्वसामान्य लोकांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी आम्ही सतर्क आहोत। यासाठी हा उपक्रम करण्यात आलेला आहे। यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवा। आज आम्ही कणकवली या ठिकाणी झालेला आहे, आता उद्याला कुडाळमध्ये आहे आणि परवा दिवशीला सावंतवाडी या ठिकाणी हा उपक्रम आम्ही राबवणार आहे। सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्यांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त रित्या या आमच्या प्रशासनाला भेट द्या, आम्ही काम करत असल्याची माहिती घ्या, पोलीस आपले रक्षण करत आहेत याची सर्वांनी जाणीव ठेवावी आणि आम्ही सदैव आपले रक्षण करण्यासाठी तयार आहोत। 47 रायफलबद्दल आम्ही सर्व बेसिक माहिती त्यांना दिलेली आहे की 47ची कधी पण त्याची उत्पत्ती कधी झाली, कोणी उत्पत्ती केली, त्याचं फायरिंग रेंज किती आहे किंवा त्याची कॅपॅसिटी किती आहे याबद्दल सर्व रेंज आम्ही त्यांना कणकवलीवासियांना माहिती दिलेली आहे। पोलिसांचा जो रेझिंग डे होता त्यामध्ये भरपूर माहिती मिळाली, ऐकण्यात मिळाली, जे की रायफल होते, AK-47 होते, पिस्टल होते, इव्हन बरेच आता लॉ जे चेंज झालेले आहेत त्यामध्ये पण खूप सारी माहिती त्यात पाहण्यात मिळाली कणकवलीमध्ये। त्याबद्दल पोलीस बांधवांचे माझ्याकडून आभार आहे। भारतीय जनता पक्षाच्या खरी ताकद आमचे कार्यकर्ते असतात आणि आज आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबपासून आमचे रवी चव्हाणजी असतील, सन्मान्य राणेसाहेब असतील आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नेता, कार्यकर्ता, आमदार, मंत्री आज सभासद नोंदणीच्या ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणी जास्तीत जास्त कशी होईल, लोकांपर्यंत, जनसामान्य लोकांपर्यंत आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला कसं पोचवू, मोदी साहेबांचे विचार असो, पक्षाचे विचार असो, जास्तीत जास्त त्या लोकांपर्यंत कसं पोचवू शकतो यासाठी आम्ही प्रत्येकजण आज पूर्ण दिवस प्रवास करत होतो। मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की भारतीय जनता पक्षाला वर सामान्य जनतेचा फार मोठा विश्वास आहे, जो मतदानारूपी आम्हाला दिसलाच आहे, पण आता लोकांमध्ये पक्षाचा सदस्य बनण्यामध्ये जी उत्सुकता आम्हाला दिसली, म्हणून मला विश्वास आहे जेव्हा 15 जानेवारीच्या नंतर जेव्हा पूर्ण आकडा आमच्या नजरेसमोर येईल, एक ऐतिहासिक आकडा भारतीय जनता पक्षाच्या सभासद नोंदणीच्या समोर येईल। देशाच्या जनतेने आज भारतीय जनता पक्षाला स्वीकारलेला आहे। मोदी साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व, आमचे JP नड्डा साहेब जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, आमचे बावनकुळे साहेब जे आमचे प्रदेश अध्यक्ष आहे, या सगळ्या आमच्या विचाराला जनतेने स्वीकारलेलं आहे। भारतीय जनता पक्षाच्या विचाराला स्वीकारलेलं आहे, हिंदुत्वाच्या विचाराला स्वीकारलं असल्यामुळे त्याचं प्रतिबिंब सभासद नोंदणीमध्ये आपल्याला सगळ्यांना निश्चित पद्धतीने दिसेल। लोक उत्साहित आहेत, लोकांनाही भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहामध्ये यायचं आहे, सभासद बनायचं आहे। लोक समजून घेत आहेत, एक दुसऱ्याला सांगतायत की बाबा चला अशा पद्धतीचा ऑनलाईन करा, ऑफलाईनची ही प्रक्रिया आहे। आमच्या भारतीय जनता पक्षाची सगळी रचना, यंत्रणा, आमचे सगळे माझे भारतीय जनता पक्षाचे सगळे सहकारी एक दुसऱ्याला मदत करतायत, मेहनत करतायत आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा आमचा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे हे म्हणून शिक्कामोर्तब होऊन जाईल। एकत्र बोलवलं आहे कारण जो चीनमध्ये जो ह्युमन निमो व्हायरस जो
धुमाकूळ घालतोय, त्याचा उद्रेक झाल्याच्या बातम्या आपल्या पूर्ण देशभरात पसरत आहे. व हा जो व्हायरस आहे तो व्हायरस ग्लोबली म्हणजे पूर्ण जगामध्ये तो अस्तित्वात आहेच आहे पूर्वीपासून, तो नव्याने तयार झालेला नाही आहे आणि तो ऑलरेडी सर्क्युलेशनमध्ये आहे, हवेमध्ये आहे. तर ह्या आजाराचं जे आहे तो हा आजार मुख्यतः करून श्वसन मार्गाचे जे आजार आहेत त्या ठिकाणी होतो, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, न्यूमोनिया अशा प्रकारचे आजार ह्या व्हायरसमुळे होतात. हा सर्वप्रथम नेदरलँडमध्ये 2001 साली आढळला. सर्वप्रथम नेदरलँडमध्ये 2001 साली आढळलेला आहे. हा मानवी जो HMPV आहे हा एक सामान्य श्वसन आजाराशी निगडीत विषाणू आहे आणि हा रोग एक हंगामी रोग आहे, म्हणजे जो डिसेंबरमध्ये हिवाळ्याच्या सुरुवातीला किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला होतो. या आजाराची जी लक्षणं आहेत ती सौम्य प्रकारची आहेत. या आजारामुळे जे काही होणारा जो आजार आहे याच्यामुळे भीतीचं वातावरण काही ठेवण्याची गरज नाही. हा काही तेवढा गंभीर नाही आहे, तेवढा त्याचं जे प्रोपोगेशन आहे म्हणजे पसरण्याची तीव्रता आहे त्या प्रकारे नाही आहे, जशी कोविडमध्ये होती त्याप्रमाणे. आता ह्या आजारासाठी जसं आपण कोविडमध्ये जी काळजी घेत होतो म्हणजे ताप, सर्दी, खोकला, शिंका येत असतील तर त्वरित जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाऊन तपासणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे काही एटिकेट्स आहेत की म्हणजे शिंक आल्यानंतर नाकाला रुमाल लावणे किंवा तो टिश्यू पेपरने झाकून किंवा रुमालाने झाकून तो शिंक काढणे, तसंच हात पायाची जी स्वच्छता आहे म्हणजे वैयक्तिक स्वच्छता म्हणजे साबणाने हात धुणे, आपण ते मध्येच साबण किंवा अल्कोहोल स्टरलायझर त्यांनी हात हे करणे. त्याचप्रमाणे भरपूर म्हणजे वैयक्तिक म्हणजे हायड्रेशन, जे आपलं वैयक्तिक भरपूर पाणी पिणे, पौष्टिक खाणे, संक्रमण कमी करण्यासाठी याची गरज आहे. तसेच ह्या कुठल्या रुग्णांनी जास्त काळजी घ्यायची तर ज्यांचं वय 5 वर्षाच्या आत आहे किंवा ज्यांना कोमॉर्बिड आहे 60 वर्षापेक्षा जास्त, ज्यांना कोमॉर्बिड म्हणजे ज्यांच्यामध्ये डायबिटीस, हायपरटेन्शन किंवा कॅन्सर अशा प्रकारचे आजार आहेत, अशा प्रकारच्या रुग्णांनी जरी कुठं लक्षणं आढळली तर जवळच्या आरोग्य केंद्रात तपासणी करून घ्यायचं आहे. काय करू नये तर जसं आपण कोविडमध्ये काळजी घेत होतो की 2 व्यक्तीमधलं अंतर हे पुरेसं पाहिजे, त्याचप्रमाणे हस्तांदोलन करू नये, ज्या गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, ज्या लोकांना असा आजार आहे त्याचा संपर्क टाळावा, सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणे, डोळे, नाक, घसा, तोंड याला वारंवार स्पर्श टाळावा. तर ह्या आजाराबद्दल ही सर्व माहिती आहे. अशा प्रकारच्या आजाराची आता सध्या जे वातावरण आहे म्हणजे घबराटीचं वातावरण त्या प्रकारे नक्कीच हा विषाणू नाही आहे. तर सगळं माझ्या म्हणजे आपले माननीय नामदार नितेशजी राणे साहेबांनी पण सांगितलं की याविषयी कुठलंही घाबरण्याची गरज नाही, जनतेने एकदम घाबरून न जाणे. त्याचप्रमाणे आपले कलेक्टर सर, अनिल पाटील सर, CEO सर, मी स्वतः, DHO मॅडम हे सर्व असं आवाहन करतो की जनतेने घाबरून न जाता स्वतःची वैयक्तिक काळजी व सोसायटीची काळजी जर घेतली तर हा आपण टाळू शकतो. म्हणजे हा व्हायरस तसा सामान्य विषाणू आहे, सामान्य विषाणू आहे म्हणजे जास्त लाईफ थ्रेटनिंग जो म्हणतो तशा प्रकारचा हा विषाणू नाही. त्याच्याविषयी लागणारी जी जशी आपल्याला एखाद्या व्हायरलसाठी लागतात त्याचप्रमाणे आपल्या ऑक्सिजनची जी काही आहे किंवा ज्या फील्डमध्ये त्या सर्व रेडी आहे. ते एक आपल्याला RT-PCR प्रमाणेच टेस्ट आहेत म्हणजे नेझल स्वॅब किंवा ओरल स्वॅब याच्याप्रमाणेच आहेत. ICMRच्या त्याच्या गाईडलाईन्स निर्गमित होतील त्याप्रमाणे आपण परत करू. फक्त आता आपला सर्व्हेलन्स जो आहे म्हणजे सर्वेक्षण जे सोसायटीमध्ये आहे ज्यांना फ्लू लाईक ILI म्हणजे फ्लू लाईक सिम्पटम्स जे आहेत फ्लूसारखे किंवा ॲक्यूट रेस्पिरेटरी म्हणजे न्यूमोनिया किंवा अशा पेशंटला आपण त्याची लिस्ट घेऊन त्याच्यावरती देखरेख करणार. अन्नपूर्णा टेक्सोर्स आणि गोसोर्स या उद्योग समूहाच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी गोसोर्सचे डेव्हिड क्लेमन्स, हेन्सेल डोप्स, CEO डेरिक पर्किन्स यांनी पत्रकार परिषदेत संवाद साधला. माझं नाव संतोष कांसे आहे, CEO ॲट गोसोर्स. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज गोसोर्सची एक्सपान्शन होतं आहे आणि एक अजून 60 लोकांना आपण रोजगार देण्याचं काम करतो आहे. मी खरोखर आभारी आहे इथल्या सर्व लोकांचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नपूर्णा कोरगावकर मॅडम, ज्यांना मी नेहमी म्हणतो बिग मॉम, ऐश्वर्या कोरगावकर,
आणि माझे सर्व सहकारी. अँड मला आज सौभाग्य लागलं असं मी म्हणेन की US वरून 3 आपल्याकडे गेस्ट आले आहेत. दिल्लीवरून आमचे CEO आहेत कंपनीचे राहुल मिश्रा आले आहेत आणि नटवर शर्मा आहेत जे आमच्या कंपनीचे सिनियर VP आहेत. आणि ही मुवमेंट मला असं वाटतं माझ्या आयुष्यात मेमोरेबल असेल, कारण की मी ह्या गावात जन्म झाला, इथे मी वाढलो, RPT माझं शिक्षण झालं आणि मला असं वाटतं की आमच्या कम्युनिटीला किंवा आपल्या समाजाला आम्हाला काहीतरी देणं लागतं आणि नेहमी आपल्याला दिलं पाहिजे, समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे हे उद्देश ठेवून आपण उतरलो आहे. आणि त्यासाठी चांगली लोक, चांगलीची साथ असणं गरजेचं आहे आणि त्याचं एक प्रमाणपत्र म्हणेन की ही सगळी लोक आपल्यासोबत आहेत. तर मी I'm requesting DC David Clements to just give a few words to talk about how you feel landing to the India and landing to Sawantwadi location and seeing the inauguration ceremony. It's been an unbelievable experience. The first day I came to India was last year, but fast forward to this year, it's like the most unbelievable experience ever with the people, the culture. I love learning new things. Very excited to meet all the team members and then to fly to Goa here in our brand new location, knowing that we have a backup in case one of the operations goes down has been really gratifying. Super excited to be here, super excited to meet the team and everybody else. So thank you. Thank you, DC. I would like to Hansel just said a few words. He's our client. He flew down here to see the operation, see the people, see everything here. So I would like to request you just share the few words how you feel being in Mumbai location and then be a part of this grand opening over here at location. The hospitality and generosity of everybody has been just incredible. The work that's gone into this entire production, the flowers and the food and everything, the tables and the chairs and the dances. I mean, you guys have really outdone yourselves in welcoming us here to your community, and just getting to see the offices and how well everything's been set up. It's fantastic, and we're trying to, obviously on the state side, we're trying to grow our operations, and I think a partnership with India is going to be a big part of that. Thank you so much, and so appreciate it. Here is our CSO Derek, and Derek, I would love you to share your feeling, your experience to be here. Hey guys, I'm super excited. This is my first time in India. I told a group in Mumbai I traveled 8,967 miles to meet my GoSource family. So today has been wonderful. The whole 4 days I've been here has been spectacular. As a matter of fact, I'm going to take some of India back to America. We need more of this in our country. But our role is to save hospitals and medical groups in the United States. Everyone is focused on patient care. We're focused on financial care. That's making sure you keep the lights on. That's making sure people are employed. And we love working together and collaborating with you guys. So I look forward to a long partnership. Thank you guys. Awesome. Thank you so much. And I think so मला असं वाटतं की सगळ्यात मोठं जर क्रेडिट जात असेल म्हणजे मला असं इन्स्पिरेशन वाटलं नेहमी यांच्याकडे बघून आमचे बिग मॉम अन्नपूर्णा कोरगावकर त्यांनीसुद्धा आणि त्यांच्या मुलीने माझे सिनियर VP CEO म्हणजे आम्ही एकत्र फाउंडेशन आहे. तर मॅडम तुम्ही सुद्धा मला असं वाटतं की ॲड्रेस करावं सगळ्यांना. Okay. Thank you very much. Thanks to all reporters, and I would like to thank Santosh Kanse and David and Hansel and Derek and Rahul and Natwar. And once again, I would like to tell last March 2024 we have started this branch, and we have started the business by the member 40, and by your all blessings and these people's help we are going to start now plus 60, and that is the great the big credit goes to these people, and this is the big gift to this rural area. So thanks a lot to Santosh Kanse, and this is the great native gift by you, and do the best, and let me expand the branches like this. Now second phase we have inaugurated, and next third phase, fourth phase like this. I would like to in requesting you like this only, you cooperate in the future, and let me do the best, and great life and great things. Thank you. Thank you.
Rahul, can you just share a few words, and then Natwar, and then of course Ashwar. So see, it's a privilege to be a part of GoSource family. I'm truly enjoying working with GoSource and moving to this direction and getting something set up in Savantwadi. I know this is going to add tons of value to our society, and that will add more meaningful employment in future, right? And that's the one initiative that we have taken a year back, and then today we have inaugurated this office for adding more and more people for the GoSource. And after having that, having said, we as a GoSource family, we always believe in nurture people, grow people, and add more and more people employment so that we can grow, they can grow, our society can grow, and that's the whole purpose that we are processing every day. So thank you so much for coming here and giving me an opportunity to speak, and thank you so much, Santosh, for giving me an opportunity to be a part of your great company. Thank you. Yeah. मला खूप आज आनंद होतोय की GoSource आणि टेक्सोर्सच्या संयुक्त नियोजनाने आपण आज आणखीन एक 60 जणांसाठी नवीन रोजगार निर्माण केलेला आहे. अगदी अशक्यप्राय वाटणारी ही गोष्ट 2 वर्ष अगोदर अन्नपूर्णा मॅडम आणि संतोष सरांच्या जिद्दीने त्यांनी यशस्वी करून दाखवली, आणि मला वाटतं की असंच आमचा 10,000 लोकांना रोजगार देण्याचा मानस आहे, आणि आम्ही तो नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करणार. Thank you. Ashwar, please. I firstly extend a very heartfelt thank you for Derek, David and Hansel, who have really flown so many miles to meet us, to visit the office. Thanks to Rahul sir and Natwar sir, who are constantly giving us support day in and day out for everything that is needed to make this setup a great success. And this is all only because of Santosh Kanse and my mom, who have been behind us, who have constantly seen a dream which we have worked on, and the dream of making 10,000 meaningful employments. We are definitely going to do it. We are putting great efforts to do that, and in the coming years we want to see Savantwadi people more and more involved within us. तर मुंबईमध्ये करंटली आम्ही सध्या एम्प्लॉईड ओव्हरऑल 150 प्लस असेल, आणि मुंबईमध्ये मी स्वतःच एक्सपान्शन करून अजून एक ऑफिस घेतले, ते अंडर कन्स्ट्रक्शन्स आहे आमचं. ते मला वाटतं 2026ला आम्ही ओपन करणार. पण आमचा सर्वात मोठा फोकस आहे की आम्ही रुरल एरियामध्ये जाऊन ग्रोथ करणार. कारण काय, त्याच्यामागे खूप मोठं रिझन आहे की मुंबईमध्ये 1 किलोमीटरमध्ये 15 नाही तर 50 कंपनी आहेत. त्यामुळे मुलांना जॉबची किंमत किंवा त्या अपॉर्च्युनिटीची किंमत खूप कमी कळते, पण गावच्या ठिकाणी लोकांना त्याची खरोखर व्हॅल्यू आहे, त्या दुर्मिळ आहे. आणि माझ्यासारखं मी ह्या गावात वाढलो आहे, इथून मी मुंबईला गेलो आहे, मला माहिती आहे की आपण मुंबईमध्ये गेल्यानंतर काय त्रास होतो, आणि तो त्रास कोणालाच न होऊ नये. आणि ह्या सर्वांच्या आपल्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही ह्या विजनवर आहे. म्हणजे जर आम्ही जगत असो किंवा आम्ही सगळेजण जगत असो, 10,000 लोकांना मिनिंगफुल एम्प्लॉयमेंट द्यायची आहे आम्हाला. आम्ही त्यासाठी काम करतो, आणि खरोखर आम्ही रुरल एरियामध्ये जाणार. स्किल डेव्हलपमेंट मॅडम पण स्किल डेव्हलपमेंटवर काम करणार, मुलांना शिकवणार, ट्रेन करणार, मग त्यांना एम्प्लॉयमेंट करणार. थँक्यू सो मच फॉर आस्किंग दिस क्वेश्चन. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण शिकलेले मुलांना आव्हान करतो की त्यांनी इंटरव्ह्यू द्यावं, आणि आता एक्झॅक्टली 60 सीट्स ओपन झालेले आहेत. त्यासाठी आपण ट्रेनर परफेक्ट ट्रेनिंग देतोय आणि चांगलं काम करतोय. भरायचं आहे. खालचं फ्लोर आपलं परफेक्टली काम करते. सावंतवाडी तालुक्यामध्ये या ठिकाणी मुलांना आता जवळजवळ 100-120 मुलांना रोजगार निर्माण केला. असे आपल्या जिल्ह्यात 8 तालुके आहेत. 8ही तालुक्यामध्ये असं आपण या अनेक शाखा सुरू करून हा प्रयोग करणार का? हे चांगला प्रश्न आहे, आणि मला असं वाटतं की 100% त्यामध्ये सहभागी घेऊन आम्ही करणार. कारण काय, ज्या पद्धतीने रोलआउट आमचा रोडमॅप आहे 10,000 एम्प्लॉयमेंट, मला वाटतं त्याच्यापैकी 1,000 एम्प्लॉयमेंट जर सगळ्या 8 तालुक्यामध्ये जर जातील 100 तर आमचं म्हणजे समाजाला खूप मोठं आम्ही एक एक योगदान देऊ, आणि असे सर्व मिळून आम्ही काम करू. आता 100 ऑलरेडी आहे, आणि तेच आपल्याला इथे 100 डे टाईमला चालू झालं तर 200 होणार आहे, आणि ते लवकरात लवकर आपण ते सुरू करू. आणि विदिन 3-4 months we will promise them to start the day shift. Yes,
डे टाईममध्ये आम्ही काम नक्कीच सुरू करणार आहे. पण मॅडमांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटतं तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्वांना मेसेज द्या की खरोखर जे क्वालिफाईड असतील त्या लोकांनी अप्लाय करा, प्रॉपर इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये जा आणि चांगला जॉब घराच्या बाजूला आईवडिलांसोबत मित्रमंडळींसोबत करा आणि आनंदाने आयुष्य जगा. ही मी सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुमच्या पद्धतीने पोचवा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. HMPV सामान्य श्वसन विषाणू, जिल्ह्यात एकही रुग्ण नाही. डॉक्टर श्रीपाद पाटील यांची माहिती. तर ते जाहीर करा, रुपेश राऊळ यांचं केसरकरांना आवाहन. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरपंच संघटनेचं प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.